मंडल उत्तराखंडमधील गढवाल या पहाडी भागातील एक छोटंसं गाव. हे गाव वसलंय शिवालिक टेकड्यांच्या दरीमध्ये. या टेकड्यांमुळे इथे सूर्योदय उशिरा आणि सूर्यास्त लवकर होतो. हिमाच्छादित शिखरांमुळे इथल्या झऱ्यांना 12 महिने पाणी असतं आणि ह्यामुळेच ह्या जंगलाची हिरवळ कायम राहते. मुबलक पाणी आणि खाद्यामुळे इथे खूप वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी बघायला मिळतात. आम्ही राजाजीहून पहाटे निघून मंडल गाठायचं ठरवलं. 6 ते 8 तासांचा हा प्रवास. पण आमच्या गाईडने काही इंटरेस्टिंग ब्रेक्स प्लॅन केले होते, जसं की हा आमचा ब्रेकफास्ट पॉइंट. इथून व्ह्यू तर खूप छान होताच, त्याबरोबरच काही पक्षीसुद्धा बघायला मिळाले. त्यातलाच हा एक क्रेस्टेड किंगफिशर. थोडं पुढे जाऊन आम्ही देवप्रयाग जवळ थांबलो. अलकनंदा आणि भागीरथी ह्या 2 नद्यांचा इथे संगम होतो. ह्या पुढचा आमचा प्रवास अलकनंदा नदीच्या किनाऱ्यावरील रस्त्यावरूनच होत होता. आमच्या ड्रायव्हरने हवा भरायला एका ठिकाणी गाडी थांबवली. त्या जागेच्या समोरच्या मातीच्या भिंतीवर ग्रे थ्रोटेड मार्टिन पक्ष्याची घरटी होती. बराच वेळ ते पक्षी त्या घरट्यांसमोर घिरट्या घालत होते आणि नंतर एक एक करून घरट्यात जात होते. आम्ही जिथे जेवायला थांबलो तिथे सुद्धा आम्हाला फोकटेल आणि रेड स्टार्स बघायला मिळाले. वाटेत एका ठिकाणी थांबून आम्ही ही स्टेपी गिल बसलेली तिचे सुद्धा फोटो काढले. अराउंड 7-8 तास प्रवास करून मग आम्ही मंडलला पोचलो. इथे डायरेक्टली हॉटेलला न जाता आम्ही मंडलच्या जवळपासच बर्डिंगला सुरुवात केली. मंडलच्या ह्या पहिल्याच ट्रेलमध्ये आम्हाला दिसला हा स्केली ब्रेस्टेड कपविंग. हा बॅबलर म्हणजेच सातभाई कुळातील एक छोटासा पक्षी. छोटा म्हणजे याची लांबी अगदीच 9 सेंटीमीटरच्या आसपास असते. डोंगरांमध्ये पाणथळ जागांच्या आजूबाजूला आढळणाऱ्या पक्षाला शेपूट देखील नसते. याच ट्रेलमध्ये दूरवर आम्हाला एक ग्रेट बार्बेट सुद्धा दिसला. पहिल्याच ट्रेलने इथल्या बर्डिंगची एक छोटीशी झलक दिली. ती म्हणजे चारी बाजूच्या डोंगरांमुळे होणारा लाईटचा लपंडाव, चढउतारांच्या जागावर खूप वेळ चालणं आणि सहजासहजी न फोटो काढू देणारे इथले पक्षी. शेवटी संध्याकाळी आम्ही हॉटेलमध्ये पोहोचलो. आम्ही अल्पाईन हॉटेलमध्ये राहिलो होतो. हा त्यांच्या रूमचा व्हिडिओ. दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही बर्डिंगला निघालो. आजचं मेन टार्गेट होतं स्कारलेट फिंच. आतापर्यंतच्या बर्डिंगमध्ये मी असा ब्राईट लाल रंगाचा पक्षी कधीच पाहिला नव्हता. आधी त्याच्यापासून लांब अंतरावर उभं राहून आम्ही त्याचे ह्या पाईनच्या झाडावर बसलेले फोटो काढले. मग हळूहळू ते पक्षी खालच्या शेतात जायला लागल्यावर आम्ही पण हळूहळू तिथे गेलो. फोटो काढताना आणखीन एक गोष्ट इथे लक्षात ठेवायची होती, ती म्हणजे ह्या बिच्छू काट्याच्या झाडापासून दूर राहायचं. इथे जर चुकून कोणाचा ह्याचा स्पर्श झाला तर अगदी काहीतरी डसल्यासारखा भास होतो आणि बराच वेळ असह्य खास येत राहते. ह्याच झुडपाच्या बिया खाण्यासाठी स्कारलेट फिंच खाली उतरतात. स्कारलेट फिंचची मादी ही पिवळसर रंगाची असते. जवळपास माणसांची सतत वर्दळ असल्यामुळे आम्ही थोडे जवळ जाऊन सुद्धा हे पक्षी काय उडून गेले नाहीत आणि त्यांचे छान फोटोज आणि व्हिडिओज मिळाले. आधी सांगितल्याप्रमाणे मंडल हे दरीमधलं गाव, त्यामुळे सकाळी उजेड कमी होतो आणि उजेड जेव्हा पडला की अगदी एकदम हार्श लाईट पडल्यासारखा दिसतो.
दोन्ही कंडिशन फोटोग्राफीसाठी अनुकूल नसतात. ह्या ट्रेलमध्ये दिसलेले इतर पक्षी म्हणजे हा स्ट्रायटेड लाफिंग थ्रश, ग्रे बॅक्ड श्राइक, पिंक ब्रोड रोज फिंच आणि चेस्टनट बेलीड नथाच. ऊन जास्त झाल्यावर मग आम्ही हॉटेलवर परत येऊन नाश्ता केला. नाश्त्यानंतर आम्ही वाहत्या पाण्याच्या ओढ्याजवळ पाण्याजवळचे पक्षी बघायला गेलो. इथलं मेन टार्गेट होतं हा ब्राऊन डिपर. ह्या ओढ्याजवळ बसून त्याला खूप जवळनं ऑब्झर्व करता आलं. हा पक्षी वाहत्या पाण्यात उडी मारून पाण्याखाली मासे पकडून बाहेर येतो. ह्याची स्पेशालिटी म्हणजे हा जेव्हा पाण्यात बाहेर येतो तेव्हा पाण्याचा एकही थेंब त्याच्या अंगावर नसतो. पकडलेला मासा खाण्याआधी ब्राऊन डिपर त्याला दगडावर आपटून आणि पाण्यात बुडवून मगच फस्त करतो. लिटिल फोकटेल वाहत्या पाण्याजवळ दिसणाऱ्या पक्ष्यांपैकी हा एक. पांढऱ्या काळ्या रंगाचा हा पक्षी पाण्याजवळचे कीटक खातो. इथे दिसणारा दुसरा फॉकटेल पक्षी म्हणजे स्पॉटेड फॉकटेल. हा लिटलपेक्षा थोडा मोठा आणि ह्याची दुभंगलेली शेपूट म्हणजेच फॉकटेल जरा जास्त विजिबल असते. इथे आम्हाला 2 प्रकारचे रेडस्टार्ट सुद्धा बघायला मिळाले. एक म्हणजे प्लंबस वॉटर रेडस्टार्ट. ह्या पक्ष्याचा रंग डल ग्रे, अगदी लेडच्या रंगासारखा असतो. लेडला लॅटिनमध्ये प्लंबस म्हणतात आणि त्याच्यावरनंच याचं नाव प्लंबस वॉटर रेडस्टार्ट. दुसरा रेडस्टार्ट दिसला इथे तो म्हणजे व्हाईट कॅप्ड रेडस्टार्ट. डोक्यावरच्या पांढऱ्या रंगामुळे ह्याला हे नाव मिळालं. इथून मग आम्ही जेवणासाठी हॉटेलवर गेलो. जेवणामध्ये मला इथे मधुआ रोटी खूप आवडली. ही आपल्याकडे मिळणाऱ्या नाचणीच्या भाकरीसारखी लागते. तसंच इथल्या थंडीमुळे जेवणातनं थोडी ऊर्जा मिळावी म्हणून इथली डाळ ही नॉर्मली कुळिथाची असते. जेवून मग दुपारी दुसऱ्या ट्रेलवर पक्षी बघायला गेलो. तिथे हा चेस्टनट क्राउंड लाफिंग थ्रश दिसला. लाफिंग थ्रश हे पक्षी बेसिकली त्यांचा लाऊड आवाज जो हसल्यासारखा असतो म्हणून लाफिंग थ्रश म्हटले जातात. मंडल गावाची एक स्पेशालिटी होती ती म्हणजे गावातल्या प्रत्येक घराच्या बाहेर 2 ते 3 संत्र्याची झाडं होती. आम्ही गेलो त्या सीझनमध्ये भरपूर संत्री सुद्धा लागलेली होती. त्याच संत्र्यांपैकी एका झाडावरती हा ग्रे ट्रीपाय बसलेला दिसला. पाण्याच्या ह्या ओढ्याला फॉलो करत आम्ही जंगलाच्या आत जात होतो. तिथे आम्हाला हा स्लेटी ब्लू फ्लाय कॅचर दिसला. त्याच ट्रेलमध्ये हे स्ट्रीक लाफिंग थ्रश आणि हिमालयन बुलबुल सुद्धा दिसले. पुढे ट्रेल एका छोट्याशा धबधब्याजवळ येऊन थांबली. या धबधब्याजवळ थांबून आम्ही थोड्या वेळ आराम केला. ही जागा खूप सुंदर होती. इथे थांबून भरपूर फोटो व्हिडिओ काढले आणि मग आठवलं गोप्रो पाण्यात घालून अंडर वॉटर व्हिडिओ सुद्धा काढू शकतो. ह्या नितळ पाण्यात वरून न दिसणारे मासे देखील ह्या अंडर वॉटर व्हिडिओमध्ये दिसले. नंतर आम्ही ज्या ट्रेलवर गेलो तिथे एक सुतार पक्ष्याचं झाड होतं. त्याला सुतार पक्ष्याचं झाड म्हणण्याचं कारण रुफस बेलीड वुडपेकर पक्ष्याने ओळीने त्या झाडाच्या खोडावरती होल करून ठेवले होते. त्या होल्समधनं झाडाचा रस पिण्याचं काम हा वुडपेकर करत असतो. रुफस बेलीड वुडपेकरच्या नराचं डोकं टोमॅटोच्या रंगासारखं लाल असतं तर मादीच्या डोक्यावर पांढरे काळे ठिपके असतात. ह्या झाडाला सुतार पक्ष्यांचं झाड म्हणायचं आणखीन एक कारण म्हणजे इथे आणखी 2 प्रकारचे वुडपेकर दिसले.
एक म्हणजे हा ब्राऊन फ्रंटेड वुडपेकर आणि दुसरा ग्रे हेडेड वुडपेकर. ह्या झाडावर आम्हाला हा चेस्टनट पेलिड नथाच सुद्धा बघायला मिळाला. ह्या ट्रेलमध्ये आम्हाला हा चेस्टनट हेडेड टेसिया सुद्धा फायनली बघायला मिळाला. चांगले फोटो काही मिळाले नाही, पण जवळ ह्याला खूप छान ऑब्झर्व करता आलं. ह्या ट्रेलमध्ये झालेलं इतर सायटिंग म्हणजे ग्रे बुश चॅट, येलो बेलीड फेरी फॅनटेल, ब्लॅक थ्रोटेड बुश टेट, हिमालयन ब्लॅक आयोर्टेट, फ्रॉग बंटिंग आणि एक असा पक्षी ज्याने आम्हाला बऱ्याचदा टेकड्या चढून उतरवून थकवलं, तो म्हणजे हा गोल्डन बुश रॉबिन. टेसियासारखा हा सुद्धा अगदी झुडपांच्या आतमध्ये राहायला बघत होता आणि त्यामुळे त्याचे फोटो काही केले मिळत नव्हते. बऱ्याचदा प्रयत्न केल्यानंतर ह्याचे थोडेसे फोटो मिळाले. आमचा स्टे हा अल्पाईन हॉटेलमध्ये होता. हे हॉटेल राणा फॅमिली चालवते. आमच्या स्टे आणि जेवणाची उत्तम सोय त्यांनी केली होती. ट्रेलवरून तकून भागून आलो की गरमागरम जेवण आमच्यासमोर रेडी असायचं. शेवटी थोडं इव्हेंट ट्रिप्सबद्दल. दिलीप गुप्ता यांच्या इव्हेंट ट्रिप्स थ्रू आम्ही चोपटा, मंडल, तुंगनाथ ही ट्रिप बुक केली होती. आमच्याबरोबर पुष्कर हे सुद्धा आमचे गाईड होते. ह्या दोघांनी खूप मेहनत करून प्रत्येक पक्षी प्रत्येक पार्टिसिपंटला दिसेल आणि त्याचे चांगले फोटो काढता येईल ह्याची पूर्ण काळजी घेतली. पूर्ण ट्रिपचे स्टे आणि ट्रान्सपोर्ट अगदी परफेक्टली प्लॅन्ड होते. जर तुम्ही त्यांच्याबरोबर ट्रिप प्लॅन करत असाल तर बिंदास जा. मंडलमधून मग आम्ही चोपटाला 3 दिवस आणि त्यातला 1 दिवस तुंगनाथला होतो. त्याची माहिती देणारा व्हिडिओ लवकरच पोस्ट करेन. आय होप हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. जर आवडला असेल तर आपल्या फ्रेंड्सबरोबर नक्की शेअर करा आणि अजून जर केलं नसेल तर ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. थँक्यू.